झटपट विवाह जमावा यासाठी अनुभवसिद्ध उपाय. हे बघा, बऱ्याच वेळेला अनेक ठिकाणी आपल्या नातेवाईकांमध्ये असे घडत असते, की मुला-मुलींचे विवाह लवकर जमत नाही. काही ना काही अडचणी येत राहतात. स्थळं येत नाही. आले तर कुठल्या ना कुठल्या कारणामुळे ते जमत नाही किंवा मुला-मुलींना असेही वाटत असते, की आपल्या मनासारखा जोडीदार आपल्याला मिळावा. यासाठी तुम्हाला ही अनुभवसिद्ध सेवा करायची आहे. त्यासाठी रुक्मिणी स्वयंवर आहे. रुक्मिणी स्वयंवरचं पुस्तक भेटतं, तर ते तुम्ही आणा आणि रुक्मिणी स्वयंवरचा पाठ तुम्हाला 90 दिवस करायचा आहे. तर याने खूप छान अनुभव तुम्हाला येणार आहे. नक्कीच तुमचे या 3 महिन्यांमध्येच तुमचं लग्न जमेल. त्याचप्रमाणे आणखी एक उपाय आहे, तो म्हणजे गणपतीचा. गणपती बाप्पाला तुम्हाला गणपतीच्या मंदिरात जाऊन 21 मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. लाल फुलांचा हार दर मंगळवारी जाऊन अर्पण करायचा आहे आणि ओम गम गणपतये नमः या मंत्राचा 1 माळ जप करायचा आहे. नक्कीच तुम्हाला अनुभव येईल.